विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. जसं ते थंबनेल मध्ये मी दिलंय, अ मेसेज टू पेरेंट्स, व्हेरी इम्पॉर्टंट व्हिडिओ. हा आहेच महत्त्वाचा व्हिडिओ, छोटासा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. बघा, मी माझ्या रोजच्या जीवनात, रोजच्या म्हणजे दैनंदिन घडामोडीमध्ये जे काय मला अनुभवाला मिळतंय ते मी तुमच्याशी शेअर करतोय आणि मला असं वाटतंय की हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. बघा, मला ॲडमिशनला माझ्याकडे एक स्टुडंट आला होता. ओके, बघा, त्याला 4थीला स्कॉलरशिप मिळालेली आहे, ते पण ग्रेट स्कोर आहे. तो आहेच ब्रिलियंट मुलगा. 8th स्टँडर्डला पण त्याला स्कॉलरशिप मिळालेली आहे, ते पण अतिशय चांगला स्कोर आहे. आमच्या इथं साताऱ्यात रयत शिक्षण संस्थेमध्ये रयत टॅलेंट सर्च नावाची एक्झाम असते, ती पण त्याने आरामात क्रॅक केलेली आहे. MTS सोपं नाही आहे, पण ती सुद्धा एक्झाम त्यानं क्रॅक केलेली आहे. ऑब्वियसली ब्रिलियंट स्टुडंट आहे. 10th स्टँडर्ड साहजिक आहे, अबोव 95% मार्क असणारच आहेत, बरोबर सांगा. आणि आता तो आहे 12th स्टँडर्डमध्ये, 10th स्टँडर्डला भरपूर मार्क आहेत. आता मला पालकांना सांगायचं आहे की ते नीट लक्ष द्या. जर असा मुलाचा परफॉर्मन्स असेल ना, ऑब्वियसली तुम्हाला वाटतं की आपल्या मुलानं IIT मध्येच गेलं पाहिजे, का नाही जाऊ शकणार? एवढ्या एक्झाम क्रॅक करतोय तो, मग त्याला JEE काय अवघड आहे? पण एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतोय, हे सगळं पालकांना मेसेज देतोय बरं का मी, ठीक आहे? आणि विद्यार्थ्यांनी पण हे समजून घेतलं तर फारच चांगलं होईल. काय होतं बाळांना माहिती आहे का, की 8, 9 अगदी 10th स्टँडर्ड पर्यंतचा आपला जो सिलेबस आहे, ओके, तोच 11, 12ला पुढे आहे, कंटिन्यू आहे. म्हणजे सांगू का, 8th स्टँडर्डला ड्राय सेल आहे, तो 12th स्टँडर्डला इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये आहे. 8th स्टँडर्डलाच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनची सुरुवात आहे, ती पण 12th स्टँडर्डला आहे. 9th स्टँडर्डला करंट इलेक्ट्रिसिटी आहे, ओहम्स लॉ, ते 11th स्टँडर्डला आहे. ऑप्टिक्स 9th आणि 8th स्टँडर्ड पासून आहे, मिरर, लेन्स, हे सगळं पुन्हा आहे. हां, पण मेथड अभ्यासाची एकदम चुकीची आहे अप टू 10th स्टँडर्ड. म्हणजे आपल्या इथं ना काय होतं माहिती आहे का, की हे सेमी इंग्लिश, ठीक आहे, मराठी मीडियम, या मुलांना 10वी पर्यंत केवळ आणि केवळ वेगळ्याच प्रकारे अभ्यास करायला सांगितलं जातं, एक्झाम ओरिएंटेड. ही मुलं पहिल्यांदा प्रश्न पाठ करतात आणि मग उत्तरं पाठ करतात, ही रियालिटी आहे. आमच्या इथे तुम्हाला सांगू का, सकाळी 8 वाजता शाळा सुरू होते, ती संध्याकाळी 8ला सुटते. एक्स्ट्रा स्टडीज एवढी गरज आहे का? 12 तास कोण काम करते का सांगा बघू? ड्युटीज पण 8 तासाच्या असतात. लक्षात घ्या, आमच्या साताऱ्यामध्ये एक म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रात तो पॅटर्न तयार झालेला आहे, ठीक आहे? स्टडी शाळेतच, ओके, काय हरकत नाही. पण एवढा वेळ मुलगा शाळेत थांबल्यानंतर तर ते नक्की काय करून घेतलं जातं त्यांच्याकडून? एक्झाम ओरिएंटेडचा अभ्यास होतोय, पाठांतर होते मॅक्सिमम ठिकाणी. मग ती मुलं जरी सगळ्या एक्झाम क्रॅक करून ठेवले असेल तरी ती मुलं JEEचा प्रॉपर अभ्यास करू शकत नाहीत. हा एक पॉईंट आहे. त्यात मुलांचा दोष नाहीये, मी कुणाला डिमोटिवेट करत नाही बरं का, मी माझं मत मांडतोय. लक्षात घ्या, सगळेच माझ्याच मताप्रमाणे चालते असं नाही, याला अपवाद पण असतात. काही मुलं 8 to 8 शाळा करून पुन्हा फाउंडेशन कोर्स सुद्धा लावतात 8वी पासून, त्यांना थोडंफार सोपं जातं, थोडंफार, ठीक आहे. आता होतं काय बघा, नीट लक्ष द्या. मग एवढा चांगला रिझल्ट लागल्यानंतर JEEसाठी ऑब्वियसली एखादा बेस्ट क्लास जॉईन केला जातो, नावाजलेला, लाखो रुपये फीस भरली जाते. पण तिथं पण काय होतं की तिथला स्टाफ आहे ना, कुठल्याही अकॅडमीत ऑब्झर्व करा, स्टाफ कंटिन्यू राहतच नाही. 4, 5, 6 महिने झाले की चेंज आणि चेंज. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी मी ऑब्झर्व केलं की 11th स्टँडर्डचा ना पोर्शन सुद्धा क्लिअर नाही आहे. जेव्हा मी या मुलाशी बोललो, त्याला ग्रॅव्हिटेशन, मला सिंपल फॉर्म्युला विचारला, तो मला झालाच नाही अजून 11th स्टँडर्डचा. 12th स्टँडर्ड सुरू झालंय पण 11thचा नाही आहे. आणि होतं काय की क्लासेसमध्ये फुल लेंथ टेस्ट होतात JEE मेन्सच्या, मग त्यात स्कोर होत नाहीये. मग ही जी लोक आहेत ना, ही पेरेंट्स खूप नाराज होतात आणि पूर्ण घरातलं वातावरण बदलून जातं. हे मी अनुभवलंय आणि मला हे नको आहे. मला तुम्हाला रिक्वेस्ट करायच्या सगळ्या पालकांना, लक्षात घ्या की माझ्याकडं दरवर्षी मी हजारो मुलं अनुभवतोय की स्टार्टला JEE, ओके, आणि नंतर MHT-CET, पण JEE पण प्रॉपर नाही, CET पण प्रॉपर नाही, असं बऱ्याच मुलांचं होतंय. ओके, आता होतं काय बघा, आता वेळ तशी आलेलीच आहे म्हणूया आपण. म्हणजे आता कसं होतं की 12th स्टँडर्डचा पोर्शन ऑब्वियसली 80 to 90% बऱ्याच ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. मग आता विचार करायची वेळ आली की JEE का CET. पण हे डिसिजन मी रिक्वेस्ट करतोय पालकांना की विद्यार्थ्यांना घेऊ दे. जर या विद्यार्थ्यांना डिसिजन घेतलं की नाही CET, JEE नको, तर मला ना खूप वेळ लागला त्याच्या पालकांना समजवायला. शेवटी त्यांनी मान्य केलं. मी तुम्हाला सांगू का,
3च दिवसात 2 ते 3च दिवसात म्हणूया आपण, होतं काय बघा की त्या मुलाचा कॉन्फिडन्स एवढा वाढलाय, मी गॅरंटी दिली त्या पालकांना की तो MHT-CET आरामात क्रॅक करणार. गॅरंटी का दिली? आहेच ब्रिलियंट, पण त्याचा कॉन्फिडन्स पूर्ण डाऊन झाला होता. मी पालकांना रिक्वेस्ट परत एकदा काय करतोय की आपल्या मुलावर लक्ष ठेवा, बोला त्याच्याशी, त्याच्या अडचणी जाणून घ्या. आपली सगळी मुलं आहेत ना, तुम्हाला खरं सांगू का, आयुष्यात कितीही आपण बिझनेसमध्ये यश मिळवू दे, काही ठीक आहे, मोठं ठीक आहे, चांगली तुमचा जॉब असेल, लाखो रुपये तुम्ही कमवत असाल, काही उपयोगाचं नाही ठरत कधी जर आपली मुलं त्रासात असतील तर. मी सगळ्या पालकांना तिसऱ्यांदा चौथ्यांदा बोलतो, मी रिक्वेस्ट करतोय, बोला मुलांशी. तुमच्या एक्सपेक्टेशन असतात, मान्य आहे मला, आहेत, असल्याच पाहिजेत, आणि मुलांनी पण त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलाच पाहिजे. पण कुठंतरी जरा सुद्धा मला तणाव नकोय, टेन्शन नकोय, सगळं आनंदी वातावरण असलं पाहिजे, हे लक्षात घ्या. आलं का ध्यानात? आता मुद्दा असा आहे बरं का की आता मी हे का बोलतोय, कारण आता MHT-CET 2021चं ना काउन्सिलिंग स्टार्ट होणार आहे. आम्ही दरवेळेस काय फेस करतो मला माहित आहे का, की पहिल्यांदा आम्हाला ह्यांच्याशीच बोलावं लागतं काउन्सिलिंग करताना, की तुमच्या काय अपेक्षा आहेत. ऑब्व्हियसली लाखो रुपयाचं पॅकेज मिळावं अशाच अपेक्षा आहेत पालकांच्या, ते विद्यार्थ्यांची आवड बघायला तयार नाही आहेत. पण पुन्हा सांगतो, सगळेच पालक असे नसतात, हा, पण मॅक्सिमम असेच असतात ना, तो मोठा प्रॉब्लेम आहे. मग सुरुवातीला ह्यांच्याशी बोलावं लागतं. ऑब्व्हियसली ह्यांचा फोकस असतो ट्रेंड्स, म्हणजे सध्या कोणती ब्रांच फॉर्ममध्ये. रियालिटी सांगू का तुम्हाला मी, जर तुमच्यापैकी ना तुमचा मोठा भाऊ बहीण कोण असेल ना इंजिनिअरिंगला, तर त्यांना विचारा की 5 वर्षापूर्वी मेकॅनिकल इंजिनिअरिंग फॉर्ममध्ये होतं. 10 वर्षापूर्वी तर एवढं फॉर्ममध्ये होतं की लाखो रुपयाचे डोनेशन्स मेकॅनिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळवण्यासाठी घेतले जायचे. मग तुम्ही एक ऑब्झर्व केलं का, कॉलेजच्या सीट्सवर फोकस करा, लक्ष द्या. प्रत्येक कॉलेजमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी 2-2 डिव्हिजन त्यांनी तयार केलेत. म्हणजे 60 पहिला होते, त्याचे 120, काही ठिकाणी तर 240 सीट्स केले त्यांनी मेकॅनिकलला. का? ॲडमिशन्स. आता बघ हे सगळं, तो जो ट्रेंड होता ना संपला ना, या आता कोण घेते मेकॅनिकलला, घेणं झालंय. सिरियसली टॉपर्सनं CS पाहिजे. मग कधी कधी माझ्या मनात प्रश्न येतो की 4-5 वर्षांनी CSची अवस्था कशी असेल. ओके, पण एक म्हण काय म्हणतंय की सगळंच जगच त्या दिशेनं चाललंय. ओके, म्हणजे ते AI, ML म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, हे सगळं तिकडं वळणार आहे. त्यामुळे एकदम पण घाबरायची काही गरज नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, मी पॅरेंट्सना सांगतोय, ट्रेंड्स वगैरे सगळं ठीक आहे रे, पण हा पण घटक महत्त्वाचा आहे ना, स्टुडंट्स, त्याची आवड पण महत्त्वाची आहे ना. हा आणखीन एक मी बघितलं तर ह्यांचा थोडासा तुमचा विचार करूया. स्टुडंट्सचं कसं असतं माहिती आहे का, की मित्र कुठं चाललाय, तो CSला घेतोय, मग मी पण CSला घेतो. नाही, कोडिंग तुमची आवड आहे का बघा. आवड निर्माण होते, पुन्हा होते बरं का, आवड निर्माण होऊ शकते. पण खरोखर आवड जर एखादी दुसरी ब्रांच असेल तर मित्र एखाद्या ब्रांचकडे चाललाय म्हणून तुम्ही ती घेऊ नका. ओके, मग आता तुमच्या लक्षात आलं का की ह्या दोन्ही घटक इम्पॉर्टंट आहेत आणि त्याचबरोबर काउन्सिलिंग इम्पॉर्टंट आहे. ओके, काउन्सिलिंग आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणारच आहेत. मी बऱ्याचशा यूट्यूब चॅनल्स मी स्वतः स्टडी करतोय, ते काय प्रोव्हाइड करताय, मी प्रत्यक्ष दोघा ठिकाणा भेट देणार आहेत. ते कसं काउन्सिलिंग करतात हे मी बघेन आणि मग यूट्यूबवर प्रमोट करेन. ठीक आहे, म्हणजे माझा हेतू काय असेल की योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला मिळावं. ओके, ऑब्व्हियसली गेल्या वर्षीच मला अनुभव आहे, साताऱ्यात डायरेक्ट मला भेटायला पालक येत आहेत. मी तिथं पण थोडंसं टाइम टेबल मॅनेज करणार आहे यावर्षी. ठराविक टाइम स्लॉट मी देणार आहे प्रत्येकाला. माझी रिक्वेस्ट असेल की डायरेक्टलीच मला भेटायला येऊ नका. ओके, कारण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही इतक्या दूरवरून येणार आणि मी जर नसेल इथं, मी गावाला गेलो असेल मग, किंवा मी कुठल्या गोष्टीत बिझी असेल आणि मला जर तुम्हाला वेळ देता आला नाही तर मला फार वाईट वाटेल. त्यामुळे तसं नको. मग मी एक टीमच तयार करण्याचा प्रयत्न करतोय. ओके, पण समजून घ्या मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय. कुणीही कितीही काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला मार्गदर्शन जरी केलं, सगळं सांगितलं, योग्य सांगितलं, काही चुकीचं सांगितलं नाही आहे, पण तुम्ही डिसाईड घ्या, तुम्ही डिसिजन घ्या, तुम्ही. ओके, माझा एक छोटासा अनुभव सांगतो बरं का, की माझे वडील आता नाही आहेत या जगात, ते पण ठीक आहे, ते पण इतरांना हेल्प करायचे. ठीक आहे, ॲडमिशनच्या वेळेस सांगलीला होते ते. मग असंच एक स्टुडंट होता बरं का, ॲक्च्युली त्याचं डिसिजन होत नव्हतं कोणती ब्रांच घ्यायची. मग माझे वडील त्याला घेऊन वालचंद कॉलेजमध्ये गेले. ओके, तिथल्या शिक्षकांशी भेट घालून दिल्या, सगळ्या गोष्टी ठीक आहे, आणि त्याने एक XYZ ब्रांच घेतली. ओके, जरा ओळखीचंच होता म्हणूया, पण ठीक आहे.
त्या मुलांना पुन्हा ऑप्शन फॉर्म भरला. आम्ही फक्त सल्ला दिला होता, पण ऑप्शन फॉर्म भरताना त्यांना ठीक आहे एखादी ब्रांच भरली, ठीक आहे. पण 4 वर्षानंतर त्याचं म्हणणं असं व्हायला लागलं की मला असं मिसगाईड करण्यात आलं, मी ही ब्रांच घेणार होतो, मी ही ब्रांच ह्यांच्यामुळं घेतली, माझ्या आयुष्याची वाट लागली, इथपर्यंत बोलण्याची. तो धडा घेतलाय मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला ते सांगतोय, तुम्ही डिसिजन घ्या, पुन्हा कोणाला नावं ठेवू नका, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. ओके, माझ्या वडिलांना झालेला त्रास मी बघितलाय, त्यामुळे मी पुन्हा क्लिअरली सांगतो, मला भेटायला जी व्यक्ती येतात त्यांना मी सल्ले देतो, पण लास्ट माझं वाक्य असतं, तुझं डिसिजन आहे. मी तुम्हाला तेच सांगतोय, तुमचं डिसिजन आहे. पुन्हा दुसऱ्या कोणाला ब्लेम करू नका. हां, मला हे मिळत होतं, ते मिळत होतं, नाही. योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला मिळेल, सगळ्या क्रायटेरिया तुम्हाला समजावून सांगितलं जाईल की तुमचं पर्सेंटाईल एवढं आहे, मग हे कॉलेज तुम्हाला मिळू शकतं. पण तुम्ही पण ते क्रॉस चेक करणं थोडंसं गरजेचं असतं बरं का, लक्षात घ्या. म्हणजे कसं असतं बघा, क्लिअरली काउन्सिलिंगला काही ठिकाणी सॉफ्टवेअर आहेत. ओके, म्हणजे कसं आहे की तुमचं फक्त मार्क्स एंटर करा, तुम्हाला कोणत्या सिटीमध्ये कॉलेज हवं आहे तिथले कॉलेज तो जो एरिया एंटर करा, म्हणजे पुण्यात तर पुण्यात पाहिजे का मुंबईत पाहिजे, ठीक आहे. नुसतं एंटर केलं की ते आपोआप कॉलेजची लिस्ट जनरेट होते. मग ऑब्व्हियसली त्या चुका होऊ शकतात. मग तुम्हाला ठरवायचं आहे ना, आणि सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत बरं का. मी तुम्हाला सांगतो की कॉलेज सिलेक्शनमध्ये ना हा घटक पण लक्षात ठेवा बरं का भावनो, फीज इम्पॉर्टंट आहे. लाखो रुपये फीज आहेत बरं का. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मॅनेजमेंट कोटा शक्यतो ओपनमधल्या मुलांनीच घ्या ॲडमिशन. आणि शक्यतो अशी मुलं की जे ठीक आहे कास्टमध्ये आहेत पण त्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी नाही आहे, जास्त आहे. म्हणजे ऑब्व्हियसली अशी मुलं म्हणूया, ओपन किंवा कास्ट म्हणण्यापेक्षा अशी मुलं की ज्यांना फीस भरावीच लागणार आहे काही झाले तरी, मग त्यांनी मॅनेजमेंटमधल्या सीट्स घेतल्या तरी आत्ता घेतलं तरी काय हरकत नाही आहे. जर मनासारखं कॉलेज मिळत असेल तर काय हरकत नाही. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं बरं का, मी लास्ट इयरला 2 व्हिडिओ तयार केलेत बरं का, की त्यात मी हॉस्टेल लाईफ विषयी थोडंसं सांगितलंय बरं का, लक्षात घ्या. म्हणजे मला कसे अनुभव आले. ओके, मग ते 2 व्हिडिओ जमलं सापडलं मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, ते बघाच बरं का. खरोखर माझ्याकडून काय चुका झाल्या या हॉस्टेलमध्ये, काय गडबड झाली, सगळं मी त्यात थोडंसं छोटेसे व्हिडिओ आहेत, तुमचा जास्त वेळ नाही घेणार मी, पण ते छान व्हिडिओ आहेत. ओके, मग आजच्या व्हिडिओचं शेवटी काय की तुम्ही मिळून डिसिजन घ्या, योग्य ते डिसिजन घ्या, घाई नको आहे आत्ताच. काय रिझल्टची वाट बघा थोडीशी, रिझल्ट लागल्यानंतरच काउन्सिलिंग प्रोसेस स्टार्ट होईल. तोपर्यंत डॉक्युमेंट्स तयार करा. डॉक्युमेंट्सचे व्हिडिओ म्हणजे यश आराध्य दादा, ठीक आहे, समीर शेख सर यांच्या चॅनलवरती आहेच, ठीक आहे. आणि कॉलेजच्या लिस्टचा व्हिडिओ तो पण नक्कीच लिंक त्याची तुम्हाला कॉमेंटमध्ये मिळेल, ठीक आहे. आता हा व्हिडिओ थांबवतोय तर मी पुन्हा लास्ट एक गोष्ट क्लिअर करतो बरं का, की मी माझं मत कधीही तुमच्यावर लादणार नाही आहे, डिसिजन तुमचं घ्यायचं आहे. ओके, माझा प्रयत्न असणार आहे नेहमीच की माझ्यामुळे मी कुणाला कधीही दुखवणार नाही, तसं दुखवणार मग कधीच नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, मग करा डॉक्युमेंटची तयारी. ऑल द बेस्ट, धन्यवाद.